वैगोरत ना आज इतगो इतली उल्ली पुरा उमळगल्या उषा कवरनी इत्ते शेणे माई हे मेगेल नाही ते तारा त्यांची मिशन वाईट झाला के वाटर म्हणतर सोन घालू जातले चो ड्रायरा गाव दी म्हणाली म्हणून पुरा ड्रायरा गाव सुकत घाला मेगेल नाही यागो सल्फेड बैसिया या उलो या सल्फेड ओ जलजेली गो जलजेली यो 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 जलजा अंग्यो गो यो गंगा यो कसं शेणे माई हांव चिके आज अर्जंट आसा मग भायर वचचे आसा ओ जिनी येयली जलजा यो गो पाणी मिशी म्हाका काम आसा मागीर वचा यो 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 येयली वयसा गो ये गो शेणे माई तू ना म्हाका तापयलाय कसा विषय येऊ सांगत म्हाका जलजा शेणे मेले म्हणून खबर अशा पोरत कसं असल्याने वग्गी वग्गी सांगू का शेणे माई मग वच्चा वेळ जात मागीर म्हाका वग्गी वच्चू का सुमार काम आसा शेणे माई गोगोगी सांग कसं खबर यपा पाया चक्र बनला म्हणजे करताची दुखी वय गो जिनिया तू काही काही वचास गी शेणे माई हांव फ्री आस हांव तुगेल कसं खबर म्हणू ऐकूच अर्जंट आरसत आईली नवे खबर नातील वे हांव पहिला ऐकयाची मीर मैल सूनस पळय ती मीना तिने नवी फ्लॅट घेतला काही गो बामणा घेऊन सीधा फ्लॅटाचो गेल्या काही ती माय एकली काही गो कडे ओ इज इट बदवे शेणे माई वय त्या मीर मैल कुईन की बुद्धी कती कापून वरने कितकितांनी वय ते पळयतना कळता कंजूसी म्हळ्यार कंजूसी एकल्याके हात उबन दिवचे हांव पळयलें इल्लो यपा वयबा त्या सुने भात घेऊन खत आशिल्ली उठता येईल बसिल्याक सवत आशिल्ली वय इक बुद्धी शिको का म्हणू चमकलन दिसता तांनी कोल्ल्या बुद्धी नवे ही गेली यद्रा एकच मागशी पाप ती गेल बुद्धी कसले असू गो तशी सोड मच्छानच जशी एकलेक आत कसं करते कितकी पाप कसं ने त्याच्या डोळ्यांक बुद्धी नावे पाप त्या मिरा तशी सोड वचवे आपण होर येत आशिल्ले कसं नाही असो कितली उलयता गो तुम्ही पुरा कसं ने शेणे माई तू कोण सांगील हें पुरा हांव फुल्ला मार्केटा फूल हाडू चमकलेल गो तेदन कोण निमगेले तुमगेल घरा लागीची मीर मैल सुन्नेन फ्लॅट घेतला काही नवे मीर मैल सोड गेल्या काही ती तईंची म्हणलं गो तशी गो तू म्हाका अयो देवा कर्मा दिन तुका तुळून ते घ्या देशील गो तुसव्या इली पारंडा पिली पारंड म्हणल्या म्हणून तशी झाली विलावरी कसं लढत ना माई तस सांगतास तू अयो जलजा मीराल सून मीनान फ्लॅट गेली काय ना मीर माय मेगेला सांगून चमकल्या गो तांगेल घरा भितर बाथरूम रिपेर असके इंटिरियर कसकी काम असके ताजी खातीर तांणी भाड्या घराक 6 महिने खातीर गेले गो ती मेगेले गे मीर मायेना सांगला हे पळय उटारण केला पण हा कसं ने मीर माई तुगेला सांगून गेल्या पुरा हग्गील मुद्दील काम असं मी ती मग सांगता कसं जाऊ का जलरी हे विषय सांगका म्हण कळली तिका हो तुगेला सांगून गेलं दिसत पुरा नवय विषय टमटम दत्त म्हणू तुगेले हे विषय सांगणी दिसत शेणे माय वेग तू कसं म्हणलेकला हा पुरा कडेन विरकायत म्हणलेकला व तू हांग बैसून एक सासाम फंड घाल नका येत कसं शेणे माई तू गेल उत्तर ऐकून हांव एक 4 जण हे खबर सांगताशिली तालनी 4 जण आणि 4 जण सांगताशिली तू गेल मितीनाच पळाव सांतामाल वाटाराला ऐक ना उदाहरण रडताशील तू वेग हांव आपयल कुडले कसं विषय म्हणू कान नीट कोण बसता तुम्ही हांव ऐकलेले विषय तुमका सांगिले आणि कसं नाही सांगनी जेव तुम्ही कसं आता विंगड उल्लोच मी गेला की अयो वास शेणे माय सोडी जल्ला ऐकलेले तू सांगील ना जनाने शीचत सू म्हळ सुक्रुंडो करचे